मराठी भाषा गौरव दिनानिमित्तानं राज ठाकरेंनी एक पोस्ट केली आहे। मातृभाषा उत्तम येणारे कधीच मागे पडू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे। समाज माध्यमांवर मराठीमध्ये व्यक्त व्हा। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तरुणाईला हे आवाहन केलंय। मराठीमध्ये ब्लॉग करा, पॉडकास्ट सुरू करा असंही त्यांनी आवाहन केलंय। राज ठाकरेंची पोस्ट आपण पाहूयात ग्राफिक्स मधून। आज मराठी भाषा गौरव दिन आहे। सर्वप्रथम मराठी भाषकांना आणि जे मराठी भाषक नाहीत पण जे मराठी भाषेचा इथे राहून तर ही राज ठाकरे यांनी केलेली पोस्ट आहे आणि यामधून त्यांनी समाज माध्यमांवर मराठीमध्ये व्यक्त व्हा असं आवाहन केलेलं आहे। जे मराठी नाहीयेत त्यांना सुद्धा त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त आपण मराठीचा वापर केला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय।